घाटासोपारामध्ये गोरक्षक वैभव राऊत याला अटक झाल्यानंतर आणि दाभोलकर प्रकरण या दोन्ही प्रकरणानंतर वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून सनातन संस्थेवर बंदी घाला, सनातन संस्था आतंकवादी आहे, सनातन संस्था देशद्रोही अशा प्रकारची वल्गना वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झाली, वेगवेगळ्या माध्यमांमधून मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू झाला। प्रत्यक्षात महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी मीडियासमोर सांगितलं की आतापर्यंत जो काही तपास आहे तर तो पहिल्या टप्प्यामध्ये आहे, कोणत्याही संस्थेचं संघटनेचं अजून नाव पुढे आलं नाही। त्यानंतर ATSने स्वतः पत्रकार परिषद देऊन सांगितली की संपूर्ण तपास यंत्रणा ही आहे, तपास जो आहे तर तो पहिल्या टप्प्यामध्ये आहे, अजूनपर्यंत कुठच्याही संघटनेचं नाव पुढे आलं नाही। असं असताना देखील आज सातत्याने सनातन संस्थेचं नाव घेऊन सनातन संस्थेवर बंदीची मागणी थेट केली जात आहे। त्यामध्ये काही राजकीय पक्ष आहेत, काही मुसलमान नेते आहेत, काही पुरोगामी आहेत। तर या सगळ्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी ही जाहीर निषेध फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे। या ठिकाणी संपूर्ण फोंडा शहरातून आग्यार मैदान येथे या फेरीचा समारोप होईल आणि शेवटी सभेत रूपांतर होऊन या फेरीची सांगता होणार आहे।